मनुष्य चालायला लागला मरण चालतं, मनुष्य धावायला लागला मरण धावतं, मनुष्य बसला मरण त्याच्या शेजारी बसतं. असं आजूबाजूला बघू नका, तसं डोळ्यांनी दिसतही नसतं. त्याची फक्त कल्पना आपल्याला करावी लागते. ते दृश्य स्वरूपामध्ये हे माझं मरण आहे असं म्हणून शेजारच्या माणसाकडे बघून मरण माझे मरून गेले म्हणून त्याच्या डोक्यात काठ्या घालू नका, त्याचा काही उपयोग होत नसतो. मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे याच्यामध्ये की माणूस हा मरणाला घाबरतो हे सामान्य माणसाच्या बाबतीत झालं, पण विचारी जो मनुष्य आहे तो मरणाला घाबरत नाही. मग विचारी मनुष्य कशाला घाबरतो? विचारी मनुष्य मरणाला घाबरत नाही, जन्म मरणाच्या संसरणाला घाबरतो. त्याचंच नाव संसार आहे. विठ्ठला विठ्ठला. विचारी मनुष्य मरणाला घाबरत नाही, विचारी मनुष्य संसाराला घाबरतो. आपल्याला उदाहरण द्यायचं झालं तर उदाहरण देतो. ब्राह्मणाचे पोर एक केळासी आपल्याला सांगितलं विचारी मनुष्य, विवेकी मनुष्य, वैराग्य संपन्न मनुष्य हा कशाला घाबरतो? आपल्याला नामदेवराय सांगतात, उदाहरण देऊन सांगतात. शुकाचार्यांचं उदाहरण नामदेवरायांनी दिलं. ब्राह्मणाचे पोर एक खेळासी भ्याले, ते 12 वर्ष लपाले रे, कापत कापत बाहेरी आले, ते नागवेची पळून गेले रे. नामदेवरायांनी शुकाचार्यांचं वर्णन करताना आपल्याला असं सांगितलं की शुकाचार्य ब्राह्मणाचं एक पोर, व्यास महर्षींचे चिरंजीव, हे या संसाराला घाबरून आईच्या पोटामध्ये 12 वर्ष लपून राहिले, बाहेर यायचं नाव घेणार. साधारण 9 महिने 9 दिवस बाहेर यायला पुरतात, पण 12 वर्ष झाले शुकाचार्य बाहेर येईनात. काय करावं? शेवटी व्यास महर्षी पुढे झाले आणि त्यांनी शुकाला सांगितलं की अरे बाहेर ये बाबा, मी तुझा बाप आहे, मी तुला सांगतो बाहेर ये. शुकाचार्य म्हणाले नको, बाहेर आलो की संसार आहे, संसाराचं मला भय वाटतं, मला बाहेर यायचं कारण नाही, हा संसार मला त्रस्त करील, ग्रस्त करील. व्यास महर्षीने सांगितलं अरे चिंता करू नको, मी आहे ना, तू चिंता करू नको, मी व्यास आहे, तुझा बाप आहे, वाटेल ते करण्याचं सामर्थ्य माझ्या हातात आहे. वेदाचे विभाग, पुराण लिहिणं, महाभारताची रचना याच्यासारख्या गोष्टी मी केलेल्या आहेत, मी सर्वज्ञ आहे, मला काय कळत नाही, मला सगळं कळतं, तू संसाराची चिंता करू नको, तू बाहेर ये, मी आहे तुझी काळजी घ्यायला. शुकाचार्य म्हणाले मी बाहेर येणार नाही. अरे पण मी तुझा बाप आहे ना. शुकाचार्य म्हणाले बाप असला तरी माझा विश्वास नाही. तेव्हापासून बापावर अविश्वास ठेवण्याची परंपरा सुरू झाली, ती आज तागायत चालू आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही. आजही पोरं बापावर विश्वास ठेवतच नाही. शुकाचार्याने सांगितलं नाही. ते म्हणाले अरे पण मी तुझा बाप आहे ना, मी सांगतो ना तुला संसार त्रास देणार नाही. शुकाचार्य आतून म्हणाले बाबा तुम्ही सांगून चालत नाही मला की संसार त्रास देणार नाही. का? कारण असं आहे, संसार मला त्रास देणार नाही हे तुम्ही सांगून चालत नाही, कारण तुम्हालाही संसाराने त्रास दिलाय, तुम्ही संसाराने मोहित झालेले आहात. व्यास महर्षी म्हणाले अरे मी व्यास आहे, तू मला ओळखलं नाहीस, व्यास म्हणजे सगळ्याच्या बाजूला राहिलेला मी आहे. शुकाचार्य म्हणाले जर संसाराने तुम्हाला त्रास दिला नसता तर माझा जन्म का झाला सांगा ना. ज्या अर्थी माझा जन्म झाला त्या अर्थी तुम्ही संसारात अडकलेलेच आहात ना. ज्या अर्थी मी गर्भामध्ये आलो त्या अर्थी तुम्हाला सुद्धा संसार चुकला नाही. तुम्ही मला काय सांगता? ज्याच्या ताब्यात संसार आहे त्याने येऊन मला सांगावं की संसार तुला त्रास देणार नाही. मग व्यास महर्षींनी भगवंताला बोलावलं. भगवान श्रीकृष्ण आले. त्यांच्या हातात माया असल्यामुळे, संसार असल्यामुळे त्यांनी शुकाचार्यांना सांगितलं शुका बाहेर ये, अरे संसार तुला त्रास देणार नाही. तरी शुकाचार्यांचा विश्वास बसला नाही, म्हणून नामदेव यांनी शब्द वापरलेत कापत कापत. नाहीतर आश्वस्त केल्यानंतर कापायचं कारण राहिलं नव्हतं, पण भगवान श्रीकृष्णांनी सांगूनही शुकाचार्यांचा विश्वास बसला नाही. याचा अर्थ एवढाच आहे की विचारी जो मनुष्य असतो तो मरणाला घाबरत नाही, जन्म मरणाच्या संसरणाला, याचा अर्थ संसाराला घाबरतो. विठ्ठला विठ्ठला.
संसाराचं भय निर्माण होण्याकरता संसाराला ओळखावं लागतं. थोडंसं वेगळ्या भाषेत बोलायचं झालं तर संसाराच्या दुःखरूपतेची परोक्ष जाणीव ज्याला झालेली आहे, पण तरीही स्वसामर्थ्याची जाणीव असल्यामुळे हा दुःखरूप असणारा संसार आपण उल्लंघू शकत नाही. आपल्या ठिकाणी ते सामर्थ्य नाही हे ज्याला कळतं त्यालाच संसाराचं भय वाटतं. तुकाराम महाराजांनी आपल्याला एका अभंगामध्ये या दृष्टीनं विचार सांगितलाय. भय वाटे सांगतात भय वाटे पर न सुटे हा संसार. संसाराच्या भयप्रदतेची जाणीव झाली पण संसार सोडता येत नाही, बंधनाचा त्याग करता येत नाही. काही जणांना बंधन कळतच नाही. मी आपल्याला त्याच्यातली वर्गवारी जर सांगायचा प्रयत्न केला तर 2-3 प्रकाराने मी आपल्याला सांगतो. काही जणांना आपलं बंधनच कळत नाही, काही जणांना बंधन कळतं पण तोडता येत नाही, आणि विशिष्टच वर्ग असा आहे की त्यांना बंधन कळतं आणि ते तोडताही येतं, असा विशिष्ट वर्ग आहे. काही जणांना बंधन कळतच नाही, जीवाला संसाराचं बंधन कधीच कळणार नाही. संसारामध्ये नित्य राहणारे आपण, संसाराने आपल्याला अनेक वेळेला दगा दिलेला आहे, पण तरी सुद्धा संसाराचा त्याग करायचा आपल्या मनामध्ये विचार आला का? मला सांगा, मी आपल्याला एक साधं प्रमाण देतो, हे सगळ्यांना पाठ आहे ना. मी साधं प्रमाण आहे, ज्ञानोबारायांचं प्रमाण आहे. संसार दुःखमूळ, चहूकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ शुनी पाठी लागले ओढाळ, कवणा मी शरण जाऊ दृष्टी देईल निर्मळ, बाजूला ठेवा आता. संसार दुःखमूळ पाठ आहे ना, सगळ्यांना आपल्याला पाठ आहे. आपण गोळून गोळून म्हणतो संसार दुःखमूळ चहूकडे इंगळ म्हणतो ना आपण. 2-2 त्याला चाली लावून, 3-3 चाली लावून घोळून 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 म्हणतो. सगळ्यांना माहिती आहे ना, सगळ्यांना माहिती आहे ना. इथे एक जण तरी असा आहे का की हे प्रमाण पाठ नाही? संसार दुःखमूळ माहिती आहे ना, मग कशाला करता? बाहेर पडा ना. कोण बाहेर पडलं सांगा ना. माहिती असणं वेगळं आणि अनुभव येणं वेगळं. संसाराच्या दुःखरूपतेची आपल्याला माहिती आहे पण संसाराच्या दुःखरूपतेचा आपल्याला अनुभव नाही. तुकाराम महाराजांना नुसती माहिती नाही, संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची, म्हणून तुझे आठविले पाय, हा अनुभव आहे त्यांना. आणि तो अनुभव असल्यामुळे या संसाराचं भय त्यांच्या ठिकाणी निर्माण झालं. हा संसार सोडावा असं त्यांना वाटलं. काही जणांना बंधन कळतच नाही, आपल्याला संसाराचं बंधन कळत नाही, संसाराने आपल्याला बांधून टाकलंय हे आपल्याला माहिती नाही. स्वरूपानं विचार केला तर संसार बांधत नाही, पण कल्पनेने का होईना आपण संसाराशी बांधल्या गेलेलो आहोत ना, संसाराने आपल्याला बांधून टाकलंय असं आपल्याला वाटतं ना. ते कुंभाराकडचं गाढव असतं की नाही, त्या गाढवाला शहाणा कुंभार कधीही बांधत नसतो, हे लक्षात घ्या. शहाणा जो कुंभार आहे तो गाढवाला कधीही बांधत नाही. तो काय करतो? गाढवाचा कान धरतो, खुंट्याजवळ आणतो, त्याच्या पायाजवळ बसतो आणि नुसती पायाच्या भोवती त्याच्या हात फिरवतो. गाढवाला वाटतं आपण बांधल्या गेलो. गाढवाला बांधलेलं नसतं, नुसतं त्याच्या पायाभोवती त्याने हात फिरवलेला असतो. गाढवाला वाटतं आपण बांधल्या गेलो. मग त्याचे भाईबंद त्याला बोलवायला येतात, चला ना उकिरडे फुंकायला. गाढव म्हणतं नाही बाबा, मला बांधून टाकलंय, मला इथून निघताच येत नाही. बांधलंय का त्याला? बांधलं नाही. तरी सुद्धा तो जसा कल्पनेने बांधला गेला तसे, म्हणजे मला पुढचं शक्यतो बोलू देऊ नका. तसं मनुष्य सुद्धा हा संसार, अरे संसाराची उत्पत्ती असती तर संसाराने बांधलं असं म्हणता आलं असतं. संसाराची उत्पत्ती मानता येते का? न रूपमत्सेह तथोपलभ्यते, न अंतो न च आदिही न च संप्रतिष्ठा. काय आहे त्याला? आदि नाही, अंत नाही, प्रतिष्ठा नाही. तरी सुद्धा हा संसार आम्हाला बांधेल का? पण आमची कल्पना अशी आहे की आम्ही कल्पनेने त्याच्याशी बांधल्या गेलेलो आहोत. आमची कल्पना आहे
अविद्या कल्पना येणे झाला जीव, मायोपाधी शिव भोगी जेल नंतरचा प्रश्न आहे. पण अविद्येनं कल्पनेनं आपण संसाराशी बांधल्या गेलेलो आहोत. संसार निर्माण झाला नाही, न झाला प्रपंच आहे परब्रह्म तुकोबराय बोलतात. प्रपंच एक झाला होता नाथ महाराज बोलतात. अरे काय ज्ञानोबारांनी तर कितीतरी नरूपमत्स्य या श्लोकावरचं भाष्य तुम्ही सगळं वाचा. झाला का संसार? ज्ञानोबाराय आपल्याला दृष्टांतानं सांगतात झाला नाही. वांझेची आले का कैची जन्मपत्रिका नभिनिळी भूमिका केकल्पुपा. ज्ञानोबाराय सांगतात असं काही झालं नाही. तरी पण संसाराशी आपण बांधल्या गेलो ना, आपल्याला संसार कळत नाही. आता मी अजून थोडंसं वेगळं बोलणार आहे, पुढे चला थोडंसं मागे येणार आहे मी. काही जणांना संसाराचं स्वरूप कळतं, पण ते परोक्ष रीतीनं कळत असल्यामुळे त्याच्यातून बाहेर कसं पडायचं हे त्यांना कळत नाही. या वर्गामध्ये येतो तो मुमुक्षू येतो. पहिल्या वर्गामध्ये येतो तो बद्ध आहे, दुसऱ्या वर्गामध्ये येतो तो मुमुक्षू आहे, आणि तिसऱ्या वर्गामध्ये येतो ते संत आहेत. विठ्ठला विठ्ठला बद्धाला संसाराचं स्वरूप कळत नाही, मुमुक्षूला परोक्षत्वानं कळतं पण सोडता येत नाही. आणि संत महात्मा, जीवनमुक्त महात्मा मात्र या संसाराला जाणतो आणि त्याला तोडतो. आता थोडंसं वेदांताचं बोलायचं झालं तर जाणतो आणि तोडतो या दोन गोष्टी वेगळ्या करूच नका. संसाराची जाणीव हीच संसाराची निवृत्ती आहे. विठ्ठला विठ्ठला कारण असं असतं, कल्पित पदार्थाचं ज्ञान होणं हीच कल्पित पदार्थाची निवृत्ती असते. अध्यस्त पदार्थ अधिष्ठान रूपानं कळला की अध्यस्त पदार्थाचं अस्तित्व स्वीकारायचं कारण राहत नाही. अध्यस्ताची जाणीव झाली की तो अध्यस्त पदार्थ किंवा अधिष्ठानाची जाणीव झाली की तो अध्यस्त पदार्थ अधिष्ठान रूप होऊन जातो. अध्यस्त की निवृत्ती अधिष्ठान रूप होवे है, वृत्ती प्रभाकरामध्ये आलेलं चिंतन. अध्यस्ताची निवृत्ती ही अधिष्ठान रूप असते. त्यामुळे ब्रह्मस्वरूपाच्या ब्रह्माच्या अधिष्ठानावर या जगताचा भ्रम जर होत असेल तर या जगताची, या संसाराची जाणीव हीच ब्रह्मस्वरूपता आहे. म्हणून ज्ञानोबारांनी भगवंतांनी 15व्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकामध्ये जो बारकावा सांगितला तो लक्षात घ्या. भगवान काय बोलतात? पहिला श्लोक पाठ आहे ना सगळ्यांच्या. ऊर्ध्वमूलमदशाखम अश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसी यस्य पर्णानि यस्तम वेद स वेदविद. भगवंताची भाषा काय? याला जो जाणतो तो कोण आहे? वेदविद. त्याला पदवी दिली भगवंताने. या संसाराला जो जाणतो, यस्तम वेद, याला जो जाणतो तो कोण आहे? वेदविद म्हटलंय त्याला. वेदविद, वेद हा शब्द ज्ञान या अर्थाने, ज्ञान संपन्न म्हटलंय त्याला. म्हणजे जो संसार जाणतो तोच ज्ञान संपन्न आहे. त्याला वेगळं ब्रह्मस्वरूपाची जाणीव करून घ्यावी लागत नाही, कारण अध्यस्ताची निवृत्ती झाली की उरतं ते अधिष्ठानच असतं. विठ्ठला विठ्ठला म्हणून या तीन प्रकारानं विचार करताना काही जणांना बंधन संसाराचं कळतच नाही, काही जणांना कळतं पण तोडता येत नाही, आणि काही जणांना कळल्याबरोबर आपोआप ते तुटून जातं. असं तीन पद्धतीनं आपल्याला थोडासा सामान्यत्वानं विचार करता येईल. नाथ महाराजांनी आपल्याला या अभंगामध्ये जे चिंतन सांगितलंय ते त्याच स्वरूपामध्ये आहे. संसारामध्ये आपण कसं राहिलं म्हणजे या संसाराचं भय बाळगायचं आपल्याला कारण राहत नाही, हे नाथ महाराज या अभंगामध्ये सांगतात. अभंगाचा विचार मी पुढे करणार आहे, पण थोडासा मी आपल्याला मघाशी म्हटल्याप्रमाणे थोडासा विचार पुन्हा मागे येऊन मी आपल्याला सांगतो. आपणही संसारामध्ये राहतो, पण आपल्याला संसाराचं भय का जाणवत नाही सांगा? त्याची दोन कारणं आपल्याला लक्षात घेता येतात. पहिलं कारण असं आहे की संसाराचा नित्य संबंध असल्यामुळे किंवा संसाराचं आपलं तादात्म्य अनादिकालाचं असल्यामुळे जीव ज्या क्षणापासून आहे त्या क्षणापासून संसाराचं त्याचा ममत्वाचा संबंध, तादात्म्याचा संबंध आहे. त्यामुळे या संसाराशी तो इतका एकरूप होऊन गेलाय की त्याचं त्याला भय वाटायचं कारण नाही. थोडंसं सुभाषिताच्या भाषेमध्ये जर बोलायचं झालं तर एखादी वस्तू नीट अगदी नित्य परिचयाची झाली की माणसाला त्याच्याबद्दलचा काही फार विशेष भय किंवा फार वेगळा विचार करायचं कारण राहत नाही. आपल्याला सुभाषितकारांनी काय सांगितलं की अतिपरिचयात अवज्ञा संतत गमनात अनादरो भवती लोके प्रयागवासी कूपे स्नानम समाचरेत. आपल्याला सुभाषितकार असं सांगतात, अतिपरिचयात अवज्ञा होत असते. अतिपरिचय झाला, मोठा असतो मनुष्य, पण आपल्या नित्य परिचयाचा असला, घरी त्याचं सारखं
सारखं येणं जाणं असलं, नित्यत्वाचा संबंध असला, मैत्रीचा सख्यत्वाचा संबंध असला, की एवढा मोठा मनुष्य असला तरी आपण त्याच्या पाठीवर थाप मारतो. आता एवढा मोठा मनुष्य आहे, लोक तो आल्याबरोबर मंत्री तंत्री देखील उठून त्याला खुर्ची देतात, पण आपण त्याच्या गळ्यामध्ये हात घालतो का? अतिपरिचयात अवज्ञा, संतत गमनात अनादरो भवते, अनादर होऊन जातो त्याचा. कशा पद्धतीनं? लोके प्रयागवासी कूपे स्नानम समाचरेत. प्रयाग क्षेत्रामध्ये राहणारे लोक शेवटी आपल्या घरातल्या विहिरीवरच आंघोळ करतात. आपण इथून त्रिवेणी संगमात स्नान व्हावं म्हणून मरमर करत जातो, पण का तिथले लोक तिथल्या घरच्या विहिरीवर स्नान करतात? नित्य परिचय, त्यांना काय फार लांब आहे का? अर्थात हे प्रयागमध्येच असतं असं नाही, प्रत्येक क्षेत्रामध्ये हीच गत आहे महाराज. प्रयागमध्येच असतं असं नाही, पंढरपूरमध्ये तरी काय आहे, आळंदीमध्ये तरी काय आहे, आणि अन्यत्र तरी काय? कोण रोज चंद्रभागा? अरे चंद्रभागा आपण पंढरपूरचेच काय, पळून जातोय का पांडुरंगा? जाऊ उद्या दर्शनाला. कोणी जात नाही महाराज. असं होतं. नित्य परिचय झाला की त्याच्याबद्दलची अवज्ञा होते, त्याच्याबद्दल माणसाच्या मनात फार प्रेम, फार जिव्हाळा राहत नाही. किंवा दुसरं उदाहरण सुभाषितकारांनी आपल्याला असं दिलंय, अतिपरिचयात अवज्ञा संतत गमनात अनादरो भवते, त्या मलये भिल्ल पुरंध्री चंदन तरुकाष्ठम इंधनम कुरुते, असं दुसरं एक उदाहरण दिलंय. पण याचा एक अपवादही आपल्याला नंतर सुभाषितकारांनी सांगितला. अतिपरिचयात अवज्ञा संतत गमनात अनादरो भवती हा सिद्धांत मान्य आहे, पण सुभाषितकार पुढे असं म्हणतात, अतिपरिचयात अवज्ञा इति एतद वाक्य मृषैव तद्भाती. अरे अतिपरिचयाने अवज्ञा होते असं जे तुमचं म्हणणं आहे ते अत्यंत खोटं आहे. हे काही खरं म्हणणं नाही. का म्हणणं नाही? कारण त्याचा अपवाद मी सांगतो. अतिपरिचिते अपि अनादौ संसारे अस्मिन न जायते अवज्ञा. सुभाषितकार त्याचं चिंतन सांगताना असं म्हणतात, अतिपरिचयाने अवज्ञा होते हे इतरांच्या बाबतीत ठीक आहे, पण संसार हा अतिपरिचित असला तरी आपण त्याची अवज्ञा मात्र कधीच करत नाही. विठ्ठला विठ्ठला. त्याच्यामुळे संसाराचं स्वरूप आपल्या लक्षात येत नाही. संसार आपण जाणतो का नाही? आपल्याला दोन्हीकडून उत्तर देता येतील. मी दोन्ही भूमिका आपल्याला सांगतो. तुमचा माझा विचार करायचा झाला तर आपल्याला संसाराचं भय वाटतं का वाटत नाही? मी आपल्याला याचं उत्तर देतो. प्रामाणिकपणानं माझं उत्तर बरोबर आहे असं म्हणून सांगा बरं का. मी आपल्याला याचं उत्तर सांगतो. आपल्याला संसाराचं भय वाटतं का नाही? आपल्याला उत्तर सगळ्यांच्या मनातलं सांगतो. कधी कधी वाटतं आणि कधी कधी वाटत नाही. बरोबर आहे का? बघून तपासून पहा. कधी कधी वाटतं, कधी कधी वाटत नाही, कारण संसाराचं स्वरूपच आपण जाणलं नाही महाराज. बरोबर आहे का? बघून तपासून पहा. कधी कधी वाटतं, कधी कधी वाटत नाही, कारण संसाराचं स्वरूपच आपण जाणलं नाही महाराज. संसार दुःखरूप आहे का आनंद रूप आहे माहिती नाही. ज्या वेळेला संसारामध्ये आपल्याला काही लाभ होतो त्यावेळेला संसाराबद्दल अत्यंत प्रेम निर्माण होतं, आणि ज्या वेळेला संसार आपल्याला किंचितचं दुःख जरी देत असेल तरी सुद्धा या संसाराचा त्याग करावा अशी भावना माणसाच्या अंतःकरणामध्ये निर्माण होते. आम्हाला वारीमध्ये लोक येतात ना, मुंबई वगैरे कडून आलेली लोक आम्हाला भेटतात आणि सांगतात, महाराज हे काय रोजचं जीवन, कंटाळ आलाय या जीवनाचा. रोज सकाळी उठायचं, ती लोकल पकडायची, तिथून ऑफिसला जायचं, साहेबाच्या शिव्या खायच्या, दिवसभर राबायचं, संध्याकाळी घरी परत यायचं, घरी आल्यानंतर बायकोच्या शिव्या खायच्या, नंतर पोरं मागतात, वही संपली, पेन्सिल संपली, कागद संपला, अमुक संपलं, तमुक संपलं, कपडे फाटले, पुस्तकं फाटले, ते नवीन आणून द्यायचं. बायको तक्रार करते, भाजी संपली, हिंग संपला, जिरे संपले, तांदूळ संपले, ज्वारी संपली, किती तक्रारी. असं वाटायला लागलं ना महाराज, हे सगळं सोडावं आणि कुठंतरी निघून जावं. मग त्यांना विचारावं, मग कुठं जायचंय? ते म्हणतात काही नाही, इथून पुन्हा घरीच जायचंय. मग काय संसार जाणला? कुठल्या दुःखाची जाणीव झाली महाराज? संसार आपल्याला ओळखता आला का? संसार आपल्याला ओळखता आला म्हणावं तर तसंही काही नाही, आणि संसार आपल्याला ओळखता आला नाही म्हणावं तर तसंही काही नाही महाराज. संसार जर आपल्याला ओळखता आला नसता तर आपण वारीला आलो नसतो, आणि संसार जर आपल्याला ओळखता आला असता तर माऊलीचे चरण सोडून घरी गेलो नसतो. विठ्ठला विठ्ठला. घडलेली घटना सांगतो महाराज. आषाढी वारीच्या वेळेला एक गृहस्थ माझ्याकडे आल्यानंतर बसले, बोलणं चालणं झालं आणि अचानक रडायला लागले. मी
मी त्यांना विचारलं काय झालं, काही पाकिट वगैरे चोरीला गेलं, कोणी रागावलं, बोललं, काय झालं तुम्हाला? ते म्हणाले काही नाही, काय सांगायचं तुम्हाला? म्हटलं सांगायचं नसलं तर बाहेर बसून रडा, माझं म्हणणं रडण्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, सांगायचं असलं तर मग रडलात मी विचारतो तुम्हाला तर मला उत्तर द्या, काय झालं रडायला? ते म्हणाले महाराज काय सांगू तुम्हाला, पोरानं घरातून हाकलून दिलं. म्हटलं ठीक आहे, आता प्रपंचामध्ये या गोष्टी होणार, पोराने हाकलून दिलं, ठीक आहे, मी काही बोललो नाही. मी म्हटलं ठीक आहे, आता काय काय करणार काय? ते म्हणले काही नाही, वाईट वाटतं याचं पोराला एवढं सगळं. मी म्हटलं ठीक आहे, हाकलून दिलं, आता काय? ते म्हणले काही नाही, तुम्हाला एक विनंती आहे. म्हटलं बोला, मी काय करू शकतो? ते म्हणले काही नाही, पोराला जरा तुम्ही समजावून सांगा, पोरग तरुण आहे, तुम्ही तरुण आहेत, कदाचित तुमचा विचार त्याला जास्त पटेल, म्हाताऱ्या लोकांचं फारसं पटायचं नाही, मी सांगितलं तर तुमचा विचार पटेल, तुम्ही काहीतरी पोराला समजावून सांगा. मी म्हटलं काय तक्रार काय झाली, तुम्ही काही पोराच्या मनासारखं केलं नाही का? ते म्हणाले असं नाही महाराज, मी सगळं मनासारखं केलं, त्याला जन्माला घातल्यापासून त्याला वाढवला, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपला, चांगल्या शाळेत शिक्षण दिलं, त्याला उद्योग व्यवसाय उघडून दिला, त्याला चांगल्या पद्धतीचं त्याचं लग्न करून दिलं, सगळं व्यवस्थित तिजोरीच्या किल्ल्या त्याच्या ताब्यात दिल्या, आता काही नाही, काही त्याच्या बाबतीत करायचं ठेवलं नाही, सगळं करून दिलंय, पण आता तो म्हणतो माझ्या घरात राहायचं नाही, बाहेर निघून जा, तुम्ही त्याला काहीतरी सांगा. मी त्यांना म्हटलं तुम्ही त्याला उद्योग उघडून दिला, तिजोरीच्या चाव्या दिल्यात, तर तुमचं ऐकत नाही, मी त्याला रुपयाचा हरिपाठ देणार, तो माझा ऐकेल का मला सांगा ना? मी त्याला काय सांगणार, बाबा असं करू नये, सकल तीर्थाची धुरे जी एका माता पितरे ते सेवेशी शरीरे लोण कीजे, हे मी त्याला सांगणार, तो माझा ऐकेल का? ऐकणार नाही. ते म्हणले मग मी काय करू? मी म्हटलं माझ्याकडे दुसरा एक उपाय, करून बघता का? ते म्हणाले काय करू सांगा. मी म्हटलं आता आषाढी वारी आली, तोंडावर चातुर्मास आहे, तुम्हाला जर पोराने हाकलून दिलंय ना, चातुर्मासात राहा ना, माझ्याकडे राहा, माझ्या घरी राहा, मी तुम्हाला सांभाळायला तयार आहे, माझ्या घरामध्ये एका कोपऱ्यात मी जसा राहतो तसे तुम्ही राहा, मी जी अन्न भाकरी भाजी खातो ती तुम्हाला देतो रोज 2 वेळेला, काय कपडा लत्ता वर्षभर लागायचा आहे, 2 शर्ट 2 धोत्र झाली, बास झालं, काय लागायचंय आपल्याला? साधकाची दशा उदास असावी म्हणजे काय लागायचंय आपल्याला? काही तुम्हाला लागणार नाही, तुम्हाला झोपायला गादी देतो, काय पांघरून देतो, काय तुम्हाला चिंता करायचं कारण नाही, चातुर्मास चातुर्मास नाही 12 महिने माझ्याकडे राहा, मी तुम्हाला सांभाळायला तयार आहे. काय एका माणसाचं ओझं असतं महाराज, 4 माणसं घरामध्ये राबतात, 5वा माणूस सहज त्याच्यामध्ये मिसळून जाईल, काय फरक पडायचा? मी त्यांना म्हटलं माझ्याकडे राहा, काही चिंता करू नका, मी तुम्हाला सगळं देतो. ते म्हणाले तुमच्या घरी राहू, आनंदानं राहा, जेवण मी देतो, कपडा लत्ता मी देतो, काही तुम्ही चिंता करू नका. ते म्हणले महाराज तुमच्या घरी राहायचं, काहीच काम करायचं नाही, असं कसं? काहीतरी काम. मी म्हटलं मग एक काम करा, इकडची काडी तिकडं करू नका म्हणून म्हटलं तर तुम्ही ऐकत नाही. एक काम करा, काय तुम्हाला जर कामच काही करायचं असेल, फुकटचं खायचं नसेल, तर माझ्या घरामध्ये रोज ज्ञानेश्वरीचं पारायण करा, बाकी मी तुम्हाला काही वेगळं काम सांगत नाही. तो म्हणला सगळी ज्ञानेश्वरी रोज वाचायची का? म्हटलं सगळी वाचू नका, उगी 2 ओव्या नावाला रोज वाचत जा, एवढं माझ्यासाठी करा, मी तुम्हाला सांभाळायला तयार आहे. तुम्हाला जर पोरांनी लाथा मारून हाकलून दिलंय तर तुम्ही सुद्धा संसारावर लाथा मारान राहा ना पंढरपूरला. ते म्हणाले महाराज असं कसं, काही केलं तरी आपलंच पोरग आहे. म्हणलं मग मरा तिकडे जाऊन, मी तरी काय करू आता ह्याच्या पलीकडे? एका विशिष्ट मर्यादेपर्यंत आपण मदत करू शकतो ना. संसाराचं स्वरूप कळलं का न कळलं हा माझा प्रश्न आहे. जर कळलं म्हणावं तर रडत का आला, आणि जर कळलं न कळलं म्हणावं तर रडत का आला, आणि कळलं म्हणावं तर आपलंच पोरग आहे म्हणून पुन्हा तिकडच का प्रवृत्ती आहे सांगा ना. संसाराचं स्वरूप आपल्याला कळतही आणि संसाराचं स्वरूप आपल्याला कळतही नाही. पण जे कळणं असतं ते जर परोक्षत्वानं असेल आणि न कळणं असतं ते जर अज्ञानानं असेल तर या दोन्हीचाही उपयोग होत नाही. संसाराचं स्वरूप कळावं, अपरोक्षत्वानं कळावं. हा संसार मुमुक्षु अवस्थेमध्ये आपण असताना संसाराचं स्वरूप कळालं तर त्या संसाराच्या निवृत्तीचा उपाय शोधण्याचा मनुष्य प्रयत्न करतो. जोपर्यंत संसाराचं स्वरूप केवळ नुसती प्रमाण वाचून आपण जर संसाराचं चिंतन करायला लागलो तर त्याचा फार उपयोग लगेच होत नाही, कालांतराने होत राहील. म्हणून ज्ञानोबारायांनी आपल्याला कितीतरी ठिकाणी या संसाराला वापरलेले शब्द आपण कितीतरी ठिकाणी हे शब्द वापरून दाखवलेले आहेत. एकही शब्द ज्ञानोबाराय मी अनेक प्रमाण आपल्याला देईन, प्रमाणामध्ये मला फार वेळ घालवायचा नाही, 1-2-3 प्रमाण मी फक्त आपल्याला देतो. या सगळ्या ठिकाणी संसाराशी जोडलेला एक शब्द ज्ञानोबारायांचा आपण लक्षात घेतला की संसाराच्या संबंधानं ज्ञानोबारायांना दुःखरूपता कशी सांगायची हे आपल्याला लगेच कळतं. 2-3 प्रमाण मी आपल्याला फक्त देतो. पहिलं प्रमाण मी आपल्याला सगळ्यांना माहिती असणारं देतो. संसारा ऐसा दारुण जो भेटलाची हरिशेण ज्ञानदानी सकर्ण भजिजे गुरु. पुढचं चिंतन सोडून द्या. ज्ञानोबारांनी संसाराला वापरलेला शब्द काय? संसारा ऐसा दारुण म्हणलंय, चांगला शब्द वापरला नाही. 18व्या अध्यायामध्ये संसार रणा आतू ज्ञानोबाराय बोलतात संसाराला रण म्हणलंय. रण
म्हणजे युद्धभूमी. संसार युद्धभूमी. चांगलं आहे का मला सांगा. 18व्या अध्यायाच्या शेवटी चला आणखीन एक प्रमाण मी आपल्याला देतो. गीतेचं वर्णन करत असताना ज्ञानोबा शब्द काय वापरतात? श्लोकाक्षर द्राक्षलता, मांडव झाली आहे गीता, संसार पथ श्रांता विसावावया. ज्ञानोबा काय बोलतात? संसाराच्या पथावर चालणारे श्रांत झालेले जीव म्हणजे संसार आपल्याला श्रांत करतो हे निश्चित आहे. विठ्ठला विठ्ठला संसाराला दिलेली ही सगळी विशेषणं आपण जर अभ्यासली तर मग या संसाराचा त्याग करण्याची इच्छा आपल्या अंतःकरणामध्ये होते. हा संसार टाकून द्यावा, हा संसार सोडून द्यावा, या संसाराची निवृत्ती करावी. संसारती इति संसार हा या व्याख्येला अनुसरून कधीतरी हे बाजूला पडलं पाहिजे, कधीतरी हेच गेलं पाहिजे अशी भावना अंतःकरणामध्ये उदित होते. ही मुमुक्षत्वाची भावना एकदा अंतःकरणामध्ये उत्पन्न झाली की मग मनुष्य संसाराच्या त्यागाचा विचार करायला लागतो. आता संसाराचा त्याग करायचा म्हणजे काय करायचं? संसार भीषण आहे हे कळलं, संसार त्रस्त करणार आहे कळलं, संसार तापदायक आहे कळलं, संसाराच्या तापानं तुकोबाऱ्यांसारखा महापुरुष सुद्धा तापला गेला असं तुकोबाऱ्यांनी कबूल केलं असेल तर आपल्यासारख्यांची काय गत होईल सांगता येणार नाही. मग असा जर संसार तापदायक असेल तर त्याची निवृत्ती करायची कशी याचा विचार दोन अंगाने आपल्याला विचारात घेता येतो. एक विचार त्याच्यातला असा आहे की संसाराची निवृत्ती ही ब्रह्मज्ञानाने होते. ब्रह्मज्ञान झालं, संसार आपोआप निवृत्त झाला. विचारिता निरसले प्रपंच सहजे सांडवले, मग तत्वता तत्व उरले ज्ञानी असे हे ज्ञानोबा बोलतात. ब्रह्मस्वरूपाचा विचार केला, प्रधान विचार ज्याला वेदांताने म्हटलंय असा प्रधान विचार ब्रह्मस्वरूपाचा केला की आपोआप या संसाराची निवृत्ती होते. मगाशी सांगितल्याप्रमाणे अध्यस्थाची किंवा अधिष्ठानाची यथार्थ जाणीव ही अध्यस्थाची निवृत्ती करून देत असेल तर ब्रह्मस्वरूपाचं चिंतन करताना संसाराची निवृत्ती होते. हा विचार आपल्याला करता येतो. किंवा दुसरा विचार अर्थात काय आहे, हे सगळा हा विचार सगळ्यांनाच करता येईल असं नाही महाराज. आपल्याला संसाराचा त्याग करायचा आहे, पण करायचा म्हणजे काय करायचं? संसार सोडून निघून जायचं. कुठं निघून जाणार सांगा ना तुम्ही? हा संसार सोडून निघून जायचं म्हणजे कुठं निघून जाणार? अरे आपण कुठंही गेलो तरी तिथेही संसार आहेच की नाही? नाथ महाराजांनी असं म्हटलंय, संसार सांडोनी वना गेला, वनी वनिता चिंतू लागला. काय संसार नाही का? संसाराचा त्याग करून अरण्यामध्ये जाऊन बसला आणि झाडाखाली बसून आता बायको काय करत असेल याचा विचार करायला लागला तर मनातला संसार गेला काय? जात नाही महाराज. आपण जिथं जाऊ तिथं संसार आहे. कारण जीव आणि संसार या दोघांचं असं लग्न लागलंय महाराज की या दोघांचा कधीच घटस्फोट होत नाही. जोपर्यंत जीव दशा आहे तोपर्यंत संसार आहे आणि जोपर्यंत संसार आहे तोपर्यंत जीवदशा आहे. किंबहुना या दोघांमध्ये मी जो फरक करतोय तो ही कल्पनेने केलेला फरक आहे बरं का. कारण जीवदशा आणि संसार या दोन गोष्टी कधी वेगळ्या होऊ शकत नाहीत. जीवदशा म्हणणं म्हणजेच संसार आहे महाराज. अरे वाया मन हे नाव एलवी कल्पनाची सावे जयाचे संगे जीवदशा वस्तू म्हणजे संसार आलाच की नाही? मनाने निर्माण केलेला संसार पुढे आपल्याला त्याचा विचार करता येईल. पण हा संसार आपण किती टाकायचा प्रयत्न केला तरी जिथं जाऊ तिथं तो संसार आपली पाठ सोडणार नाही. आपण घर सोडून गेलो म्हणजे संसार गेला असं नाही. आपण जिथं जाऊ तिथं नवीन संसार उभा करू. विठ्ठला विठ्ठला उदाहरण सांगायचं झालं तर एक उदाहरण सांगतो. एक मनुष्य असाच घरातून रागावला, बायकोवर प्रचंड चिडला, मला काही कुणाशी संबंध ठेवायचा नाही म्हणून निघून गेला. मला काही संसाराशी संबंध नाही, तुमच्याशी कुणाशी माझा संबंध नाही, चाललो म्हणून निघून गेला. गावाच्या बाहेर कुठेतरी अरण्यामध्ये गेला, तिथं बसून नामचिंतन करायला लागला. काय करायचंय, जाऊ द्या, ताप नको, मुलं बाळ नको, काही नको, या संसारानं तप्त झालेलो आहे, नको बाबा, सगळ्याचा त्याग केला. अरण्यामध्ये आला, झाडाखाली बसला, चिंतन करायला लागला. चिंतन करता करता त्याचं चिंतन चालू झालं. आता त्या रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांनी त्याला पाहिलं. इकडे बघितल्यानंतर अरे कुणीतरी महात्मा आलाय, आपल्या गावाच्या बाहेर बसून नामचिंतन करतोय. बघितलं, ते येऊन त्याच्यात पाया पडायला लागले. पाया पडायला लागल्यानंतर काही दिवसानंतर पावसाळ्याचे दिवस आले, चातुर्मास सुरू झाला. त्या लोकांनी सांगितलं, बाबाजी म्हणे तुम्ही असं झाडाखाली बसला, आता इथं पाऊस जर पडला, तुमच्या अंगाला पाऊस लागेल, पावसात कसं तुम्ही चिंतन करणार? मग असं करतो म्हणे, आम्ही तुम्हाला एक झोपडी बांधून देतो. गावातल्या लोकांनी त्याला एक झोपडी बांधून दिली. झोपडी बांधून दिल्यानंतर त्याने विचार केला, आता काय करायचं? काय झोपडी बांधून झाली. तो मनुष्य, तो जो साधक होता त्या झोपडीमध्ये राहायला लागला.
झोपडीमध्ये राहायला लागला. आपले उपरणे लंगोट्या वगैरे धुवायच्या, तिथं वाळत टाकायच्या. झालं असं की आता झोपडी झाली, माणूस राहायला लागला की तिथं उंदीर येतात आणि उंदीर येऊन त्याची लंगोटी कुरतडायला लागली. लंगोटी त्यांनी तक्रार केली, अहो कशाला या झोपडीची उपाधी माझ्या मागे तुम्ही लावून दिले, ते उंदीर येतात माझे लंगोटी उपरणे कुरतडून टाकतात, काय करायचं. गावातल्या लोकांनी सांगितलं चिंता करू नका, उंदीर झालेत ना, उंदरावरचं औषध आहे ना आपल्याकडे, मांजर, आम्ही एक मांजर तुम्हाला आणून देतो. त्याने मांजर आणून दिलं. आणून दिल्यानंतर ते मांजर राहिलं तिथं थोडे दिवस. किती उंदीर खाईल, होतेच 2 उंदीर. मांजराने उंदीर खाऊन टाकले. झालं आता मांजर उपाशी बसायला लागलं. त्या महात्म्याला तेही बघवेना. तो म्हणायला लागला, अहो त्या मांजराला घेऊन जा ना. पण मांजराचं असं असतं महाराज, एकदा मांजराने घर पकडलं की वाटेल ते केलं तरी मांजर तिथून जात नाही. तुम्ही किती लांब सोडून या, मांजर म्हातारी माणसं आपण यायच्या आत घरी आलेली असतात. तुम्ही कृपा करून गैरसमज करून घेऊ नका बरं का, मी आपलं विनोदाने बोलतो. तुम्ही किती लांब मांजराला सोडून या, आपण घरी यायच्या आत मांजर घरी आलेलं असतं. एका माणसाने असं मांजर पाळलं म्हणे. मांजराला कंटाळला, आता ते मांजर सोडून द्यायचं म्हणून एका गोणीमध्ये भरलं, सायकलवर ठेवलं, लांब अरण्यामध्ये गेला. संध्याकाळ झाली, अरण्यामध्ये याला दूर सोडून यावं म्हणून लांब खोल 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 अरण्यामध्ये गेला आणि परतीचा प्रवास विसरला म्हणून त्याच मांजराच्या मागे मागे घरी आला. म्हणजे काय होतं, किती तुम्ही लांब सोडा, शेवटी ते मांजरच आपल्या घरी येतं. आपण आपल्या घराचा रस्ता विसरू शकतो, मांजर विसरत नाही महाराज. आता मांजराला काय करायचं, मांजर त्या झोपडीत राहायला लागलं. गावातल्या लोकांनी सांगितलं ठीक आहे, तुम्हाला मांजराचा कळवळ आहे ना, उपाशी राहताना चिंता करू नका, आम्ही व्यवस्था करतो दुधाची. म्हणून त्यांनी काय केले, एक चांगली 20-30 लिटर दूध देणारी एक गायच त्यांना दान करून टाकली. म्हणे ही गाय, ही गायीचं 20-30 लिटर दूध येतं, सकाळी 10 लिटर, संध्याकाळी 10 लिटर, 20 लिटर दूध येतं, मांजरीला देत जा, मांजरीचं जीवन चालेल. आता मांजर पिऊन पिऊन किती दूध पिल महाराज, 1 लिटर, 2 लिटर, 3 लिटर, हा 1, 2, 3 लिटर झाले की 5 लिटर गेले याच्यात. 15 लिटर दुधाचं काय करायचं, ते नासायला लागलं, त्याचा वास यायला लागला, साधनेमध्ये व्यत्यय यायला लागला. यांनी सांगितलं, अहो ते दुधाचा ताप पुन्हा कशाला लावून दिला, आता ते दूध तापवावं लागतं, त्याचं विरजण लावा. ते म्हणाले चिंता करू नका, आम्ही तुम्हाला दूध तापवणारी, विरजण लावून देणारी आणून देतो ना, मग काही चिंता आहे का. त्यांनी एक बाई तिथं आणून ठेवली, ती आपली यायची, दूध तापवायची, विरजण लावायची, साई काढून ठेवायची, त्याचं तूप काढून द्यायचे. एके दिवशी त्या महात्म्याने विचार केला, आणायचा झोपडीत आलीच आहे तर कशाला बाहेर पाठवावं. तिच्याशी लग्न केलं, संसार सुरू झाला. संसार सोडून आला होता पण एका लंगोटीने पुन्हा संसार सुरू करून दिला की नाही. लंगोटी संसार सुरू करून देऊ शकते हे लक्षात घ्या. मी कशा करता बोलतो, संसाराचा त्याग करायचा याचा अर्थ संसार नावाची काही वस्तू आहे, संसार म्हणजे आपलं घरदार, बायका, मुलं यांचाच त्याग आहे असा विचार करायचं कारण नाही. एखाद्या महात्म्याकरता, एखाद्या वैराग्य निर्माण झालेल्या महात्म्याकरता संसाराचा त्याग करणं हा भाग स्वतंत्र आहे. पण तुमच्या माझ्यासारख्या जीवाकरता संसाराचा त्याग करायचा असेल तर तो करायचा कसा. नाथ महाराजांनी आपल्याला त्याचा उपाय सांगितलाय. काय असतं, संसार भीषण आहे, संसार दारुण आहे, संसार रण आहे, संसार श्रांत करणार आहे, संसार दुःखमूळ आहे, संसार सागर उगा भव दुःखाचे मूळ मान्य आहे. संसार जरी सगळा असा असला तरी सुद्धा या संसाराचा विचार करताना याचा त्याग करायचा म्हणजे काय करायचं. नाथ महाराजांनी संसार काढून टाका असं म्हटलं नाही, नाथ महाराजांनी संसाराला काडी लावा असं म्हटलं नाही, नाथ महाराजांनी संसाराचं दान करून टाका असं म्हटलं नाही. मला नाथ महाराजांचं एक क्रियापद या अभंगातलं महत्वाचं आहे, ज्याच्याकडे आपल्या सर्वांचं लक्ष वेधायचं आहे. नाथ महाराज असं म्हणतात, तैसे असावे संसारी. असावे हे जे क्रियापद आहे की नाही, या क्रियापदाचा जरा बारकाईने विचार करा. संसार टाकूनच द्यायचा असता तर असावे हे क्रियापद नाथ महाराजांनी वापरलं नसतं. असावे. नाथ महाराज बोलताना काय म्हणतात, संसारात असावं. मग असावं आणि त्याची बाधा होऊ नये कसं काय करायचं असं आहे. मी आपल्याला याचा उपाय सांगतो थोडक्या शब्दामध्ये, वेगळ्या भाषेमध्ये ही भूमिका आपल्याला सिद्ध करून देतो उदाहरणाने. काय आहे, साप आहे, साप विषारी सर्प आहे. हा सर्प जर आपल्या घरामध्ये निघाला तर त्याच्या संबंधानं ज्या प्रतिक्रिया सामान्य माणसाकडून निर्माण होतात त्या 4 प्रकारच्या असतात. ऐका, सर्प विषारी आहे, आपल्याला त्रास देईल, आपल्याला बाधक ठरणार आहे, असा सर्प जर घरामध्ये निघाला तर त्याच्या संबंधानं ज्या प्रतिक्रिया निर्माण होतात त्या 4 प्रकारच्या असतात. पहिली प्रतिक्रिया सापाला मारून टाकणे, दुसरी प्रतिक्रिया आपण स्वतः घरातून निघून जाणे, तिसरी प्रतिक्रिया
कुणाला तरी बोलावून साप पकडून अरण्यामध्ये सोडून देणे. आणि चौथी प्रतिक्रिया, तो साप पकडून त्याचा विषारी दात काढून त्याच्यावर पैसा मिळवणे. विठ्ठला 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 विठ्ठला.